Please tell your friends to join as early as possible. So we will start our lecture. So good morning everyone, today, and welcome once again for your new semester. So today we are going to start our lecture of extension 1, 2, 3. So the course number is extension 1, 2, 3, and course title is communication skill and personality development. This course is of 2 credits. 1+1 means 1 credit of theory and 1 credit of practical. So the syllabus of this course for theory purposes, firstly, this course contains chapter number 1 or lecture number 1, that is definition and basics of personality. In this, we are going to study what is personality, from where the word personality is derived, what are the basics of personality, what are the different dimensions of personality or the different personality traits. In this first lecture, we are going to study about this. Then lecture number 2 is analyzing strength and weakness, means what is strength, what is weakness. In this, we are going to study about the SWOT analysis. Then why SWOT analysis is conducted and what is the benefit of it, what are the advantages of it, why it plays an important role in our personality development. These things we are going to study in our lecture number 2. Then lecture number 3, that is personality development concept and process. Then in this we are going to study about the concepts of personality development, then by which processes the personality is developed. In this we are going to study the Erikson theory and Sigmund Freud theory. Then chapter number 4 or lecture number 4 is body language. In this we are going to study what is body language, its different meanings, its definition, use of body language such as gestures, postures, eye contact means what, facial expressions means what, which things we have to use in our body language, which things we have to avoid. This we are going to study. Then next, lecture number 5 is preparation of self-introduction. As we all know that whenever we go at a new area or whenever we join our new school or college, or during any type of interview, in that time firstly we introduce ourselves. Then how self-introduction, that thing we are still preparation. Then exercise number 6 is your communication skills, listening, writing and speaking skills, means what is listening skill, what is writing skill and what is speaking skills. These 3 are communication skills, and regarding this communication skills we are going to study or learn in this lecture. Then next, lecture number 7 is communication barriers, overcoming these barriers. What is communication barriers, how they become, which things becomes a barrier for the communication purpose, and how we can overcome these barriers. This we are going to see. Then next lecture number 8 is building self-esteem and self-confidence. What is self-esteem, what is self-confidence, and how we have to build or how we have to develop our self-esteem and self-confidence. Lecture number 9, attitude. In this we are going to study what is attitude, what are the different types of attitude. There are 6 types of attitudes, and what is the meaning of attitude, how attitude works. This we are going to study in this. Then lecture number 10 is leadership, introduction to leadership, leadership styles and group dynamics. What is leadership, how it is built in a person who is a leader, then what are the different leadership styles, and what is group dynamics. Then
Lecture number 11 is team building, for building a team that we are going to study in this. Then lecture number 12 is interpersonal communication. What is interpersonal communication? What are the types of interpersonal communication? What is verbal communication? What is non-verbal communication? Types of verbal communication? Types of non-verbal communication? Where we should use this verbal communication? Where we should use this non-verbal communication? These things we are going to study in this lecture number 12. Then lecture number 13 is conflict management. What is conflict management? How it is managed? What are the different levels of conflict and how it plays an important role in personality development? This we are going to study. Then lecture number 14 is time management. We all know that time management plays an important role in everybody's life. Then what is time management? Concept of time management. What are the different factors which influences the time management? Then concept of time management, what is the importance of time management, and what steps we should use for better time management purpose. Then lecture number 15 is public speaking. Public speaking means what? Introduction. It's public speaking's introduction. How to increase our vocabulary when we are using this public speaking, or whenever we are doing this public speaking. Then how we have to modulate our voice for effective public speaking. Then what are the social graces and how it plays an important role in this public speaking. Then last lecture is lecture number 16, that is telephone and email etiquettes. We know that everybody uses the cell phones, telephones, and we all know that, and in day to day our life we also use the emails for sending messages or sending group chats for these purposes. But whenever we are using these two things, means telephone and email, then what are the etiquettes we should look after, or what are the etiquettes we have to manage, or according to that etiquettes, how we have to behave on our telephone and email, and how it can become impressive, that we are going to study in this lecture number 16. So today, this was our total syllabus of our theory. So today we are going to see what is the definition of personality, basics of personality, and dimensions of personality, or personality trait means what. Am I audible to all? Yes, ma'am. Am I audible to all? Yes, ma'am. Okay, so today we're going to study about this first chapter, that is definition and basics of personality. Then in day-to-day life, we listen the word personality, personality development, different. We listen about the different classes or different, there are courses regarding personality development. Then what is personality development and why it plays an important role in our day-to-day life? This we are going to study today. Then firstly, this definition of personality is combination of characteristics or qualities that form an individual distinctive in character. Means every person has a different or unique personality. Like our all the fingers are not same of our hand, like that only all peoples are not same in all the personalities. That's why it
are the distinctive characteristics of individual or distinctive qualities of that individuals which make that person unique in nature or unique in personality, that is known as personality. Means the definition of personality is the combination of characteristics or qualities that form an individual distinctive nature, that is known as personality. Then the word personality derives from Latin word persona, but the word from Latin persona, which means a critical mark by the performers in order to project different roles, that is known as personality. Personality from the Latin word persona. तर जसं आपल्याला माहिती असतं की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आजकाल खूप सारे क्लासेस असतात किंवा आपण बघत असतो की खूप सारे कोर्सेस अवेलेबल आहेत किंवा ऑनलाईन सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तर त्या टायमिंगला आपण काय करतो की एम आय प्रॉपरली ऑडिबल? नो मॅम. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की पर्सनॅलिटी म्हणजे काय असतं, की प्रत्येकातले जे डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स असतात किंवा जे काय क्वालिटीज असतात त्यांचं कॉम्बिनेशन असतं की ज्याच्यामुळे तो पर्सन किंवा त्या एखाद्या पर्सनला त्याच्या ज्या क्वालिटीज असतात किंवा कॉम्बिनेशन ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स असतात त्याच्यामुळे त्या पर्सनला ते एक युनिक पर्सन बनवतात किंवा युनिक पर्सनॅलिटी बनवतात, त्याला पर्सनॅलिटी असं म्हटलं जातं. आणि जो हा पर्सनॅलिटी वर्ड आहे हा लॅटिन वर्ड पर्सोना वरून डिराईव्ह केलेला आहे. पर्सोना म्हणजे काय की थिएट्रिकल मास्क. जे काय थिएट्रिकल मास्क म्हणजे जसं एखादा ऍक्टर जेव्हा ऍक्ट करत असताना थिएट्रिकल मास्क जसं घालतो किंवा एखादा जोकर जसा थिएट्रिकल मास्क त्यांनी घातलेला असतो चेहऱ्यावरती, तसा हे एक पर्सोना म्हणजे काय की त्याचं मिनिंग म्हणजे काय की थिएट्रिकल मास्क जे आपण प्रत्येकाने घातलेला आहे जो त्याचे डिफरंट रोल्स परफॉर्म करत असतो लाईफ मध्ये, तर त्याला पर्सनॅलिटी असं म्हटलं जातं. Then what are the basics of personality? Personality is characteristic pattern of thoughts, means it is a different characteristics of thoughts, feelings, behavior that makes a person unique, means that these things, thoughts, feelings and behavior of the person that makes every person a unique personality. Then it is believed that personality arises from within the individuals and remains fairly consistent throughout the life, means it cannot be learned, but we can modify our personality. We cannot change our nature by birth, but we can modify our nature by this personality development. तर जसं आपण बघितलं की पर्सनॅलिटी म्हणजे काय आणि पर्सनॅलिटी वर्ड हा कुठून डिराईव्ह केलेला आहे, तसं बेसिक्स ऑफ पर्सनॅलिटी म्हणजे काय की पर्सनॅलिटी म्हणजे हा एक कॅरेक्टरिस्टिक पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये डिफरंट कॉम्बिनेशन असतात. तर त्याच्यामध्ये पहिलं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये डिफरंट थॉट्स असतात. पर्सन टू पर्सन आपलं थॉट प्रोसेस ही डिफरंट असते, थिंकिंग प्रोसेस ही डिफरंट असते, परत आपल्या फिलिंग्स ह्या डिफरंट असतात पर्सन टू पर्सन, आपलं बिहेवियर डिफरंट असतं. तर यामुळे युनिक पर्सनॅलिटी बनवत असतं किंवा ह्या ज्या क्वालिटीज असतात ज्याच्यामुळे प्रत्येक पर्सन हा युनिक असतो किंवा त्याच्यामुळे तो प्रत्येक पर्सन हा आयडेंटिफाय होत असतो. त्याच्यामुळे जर पर्सनॅलिटी असेल तर पर्सनॅलिटी काय करते की ही आपल्या विदिन असते, म्हणजे बाय बर्थ आपल्यामध्ये ह्या पर्सनॅलिटीची डेव्हलपमेंट झालेली असते. आणि ह्या पर्सनॅलिटीमध्ये कसं असतं की आपण जे काय आपलं नेचर आहे म्हणजे जो काय आपला स्वभाव आहे तो तर आपण चेंज नाही करू शकत, तसंच आपली पर्सनॅलिटी जी आहे ती आपल्या विदिन आहे, तर त्याच्यामध्ये आपण चेंज नाही करू शकत प्रत्येक पर्सनची पर्सनॅलिटी, कारण की त्याच्या थॉट्सवरती, फिलिंग्सवरती, बिहेवियरवरती त्याची पर्सनॅलिटी डिपेंड असते. तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, आपण थोड्या वेळाने म्हणजे कोणत्या गोष्टी आपण अडॉप्ट करून किंवा कोणत्या गोष्टी आपण डूज डोंट्स ह्या गोष्टी आपण बघून आपण ती पर्सनॅलिटी मध्ये आपला मॉडिफिकेशन करू शकतो, तर त्याला आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असं म्हणतो. आणि याच्यामुळे प्रत्येक पर्सनचा थॉट प्रोसेस वेगळे, फिलिंग्स वेगळे असतात, बिहेवियर्स वेगळे असतात. आणि ह्या जे काय कॉम्बिनेशन आहे किंवा ह्या डिफरंट क्वालिटीचं जे काय कॉम्बिनेशन आहे त्याच्यामुळे प्रत्येक पर्सनला हे जे ह्या क्वालिटीज आहेत ते त्या प्रत्येक पर्सनला एक युनिक पर्सनॅलिटी म्हणून बनवत असतात. Then next is in personality development or in personality we
things plays an important role or which things are involved in personality. In emotional state, म्हणजे आपल्या इमोशनल स्टेटमध्ये कोणत्या गोष्टी आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये इम्पॉर्टंट रोल प्ले करतात किंवा आपल्या पर्सनॅलिटीमध्ये ह्या गोष्टी इन्वॉल्ड असतात, तर इमोशनल फेजमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स, सेल्फ कॉन्फिडन्स असतो, हाय सेल्फ इस्टीम. सेल्फ इस्टीम म्हणजे आपण जसं स्वतःला बघतो त्याला सेल्फ इस्टीम असं म्हटलं जातं. सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे स्वतःवरती किती आपला ट्रस्ट आहे, तर त्याला सेल्फ कॉन्फिडन्स म्हटलं जातं. तर त्याच्यानंतर आपल्यामध्ये लिडरशिप स्किल्स आहेत किंवा लिडरशिप क्वालिटीज आहेत. आपल्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स किती आहेत, म्हणजे ज्याच्यामुळे आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, एखाद्या इश्यूवरती आपण डिफरंट जे काही प्रॉब्लेमचे सोल्युशन्स आहेत ते फाइंड आउट करू शकतो. आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर स्ट्रेस असेल तर आपण स्ट्रेस कोणत्या प्रकारे मॅनेज करतो, तर ह्या सगळ्या गोष्टी इमोशनल फॅक्टर जो असतो पर्सनॅलिटीमधला, तर त्याच्यासाठी ह्या इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतात. त्याच्यानंतर त्यातला सेकंड जो फॅक्टर आहे तो आहे सोशल. सोशल फॅक्टर म्हणजे कसं की आपण सोसायटीमध्ये कोणत्या प्रकारे बिहेव करतो किंवा कशा प्रकारे आपण सोसायटीमध्ये बिहेव केलं पाहिजे, तर हे या फॅक्टर्स मधून आपल्याला समजतं. तर त्या सोशल फॅक्टर्स मध्ये गुड कम्युनिकेशन स्किल्स, म्हणजे आपण दुसऱ्यासोबत कसं बिहेव करतो, आपण एखाद्याला कसं ट्रीट करतो, त्याच्यावरून आपली पर्सनॅलिटी ही जज केली जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट जो आहे तो पब्लिक स्पीकिंग आणि डीलिंग, म्हणजे आपण लोकांसोबत पब्लिक स्पीकिंग करत असताना, म्हणजे फॉर एक्झाम्पल पब्लिक स्पीकिंग म्हणजे काय की ग्रुप ऑफ पीपल समोर आपण आपल्या फिलिंग शेअर करणं किंवा व्ह्यू पॉईंट शेअर करणं किंवा त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करणं, कम्युनिकेशन करणं म्हणजे पब्लिक स्पीकिंग असतं. फॉर एक्झाम्पल आपल्या घरी एखादा फॅमिली फंक्शन असेल, तर त्या टायमिंगला आपण जे काय गोष्टी बोलतो किंवा ज्या गोष्टी समोर ऑडियन्स समोर जे लाईव्ह ऑडियन्स समोर आपण ज्या गोष्टी बोलतो, तर त्याला पब्लिक स्पीकिंग असं म्हटलं जातं. मग कधी तुमच्या फॅमिली फंक्शन मध्ये तुम्ही एखादी गोष्ट बोलत असाल, म्हणजे स्टेजवरती जाऊन, किंवा तुम्ही क्लासरूम मध्ये एखाद्या तुम्ही कॉन्फरन्स मध्ये सेमिनार मध्ये जर तुम्ही बोलत असाल, तर त्याला पब्लिक स्पीकिंग. आणि पब्लिक म्हणजे लोकांसोबत तुम्ही कोणत्या प्रकारे डील करता, म्हणजे तुम्ही त्यांच्याशी कोणत्या टाईपचं बिहेवियर करता किंवा कशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी बिहेव करता, तुम्ही सोसायटीमध्ये लोकांसोबत कोणत्या प्रकारे तुम्ही रिलेशनशिप्स मॅनेज करता, तर हे सोशल कॅरेक्टर्स असतात, याच्यामुळे आपली पर्सनॅलिटी जज होते सोसायटीमध्ये. त्याच्यानंतर सोशल इटिकेट्स. सोशल इटिकेट्स म्हणजे काय, आपण कोणत्या प्रकारे बिहेव करतो, आपण एखाद्याला रिस्पेक्ट देतो का की एखाद्याचं डिसरिस्पेक्ट करतो, किंवा स्वतःमध्ये आपल्यामध्ये जास्त इगो आहे, आपण स्वतःमध्ये सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे, दुसऱ्याला आपण इन्फिरियर समजतो, तर या गोष्टींवरून पण आपली पर्सनॅलिटी ही जज केली जाते. त्याच्यानंतर तिसरा जो फॅक्टर आहे तो प्रोफेशनल फॅक्टर, म्हणजे आता तुम्ही स्टुडंट आहात, तर स्टुडंट आहात म्हणजे काय, तुम्ही हे तुमचं आता प्रोफेशन झालं, तर ह्या प्रोफेशनमध्ये तुम्ही एखाद्या म्हणजे तुमच्या फ्रेंडसोबत किंवा कॉलेजमध्ये तुमच्या कॅम्पसमध्ये तुम्ही कोणत्या प्रकारे बिहेव करता, टीचर सोबत जे काय परत एक्स्ट्रा वर्किंग जो काय दुसरा स्टाफ असेल, तर त्यांच्यासोबत तुम्ही कोणत्या प्रकारे बिहेव करा, याच्यावरून तुमची पर्सनॅलिटी जी आहे ती जज केली जाते. मग त्याच्यामध्ये इंटरपर्सनल स्किल्स म्हणजे काय, जे तुमच्यामधली फ्रेंडशिप असेल तर ती पण एक इंटरपर्सनल स्किल झाली. परत तुमच्या फॅमिली सोबतचं जे काही रिलेशन असेल किंवा तुमचं जे ज्या कॅम्पसमध्ये तुम्ही राहता तिथल्या लोकांसोबत तुमचं जे काही रिलेशन असेल. त्याच्यानंतर हॅबिट्स फॉर सक्सेस, म्हणजे तुम्ही सक्सेस अचीव करण्यासाठी कोणते हॅबिट्स आहेत तुमच्याकडे, गुड हॅबिट्स आहेत, तर ते तुमची पर्सनॅलिटी जज करण्यासाठी इम्पॉर्टंट रोल प्ले करतात प्रोफेशनल लाईफमध्ये. त्याच्यानंतर प्रेझेंटेशन स्किल्स म्हणजे तुम्ही स्वतःला कसे प्रेझेंट करता, प्लस तुमचे आयडियाज थॉट्स कसे पब्लिक एरियामध्ये किंवा लोकांसमोर तुम्ही प्रेझेंट करता, तर याला पण प्रेझेंटेशन स्किल्स म्हणतो. मग त्याच्यामध्ये तुमची बॉडी लँग्वेज आली, जेस्चर्स आलं, पोश्चर्स आलं, तुम्ही स्वतःला कॉन्फिडेंटली प्रेझेंट करता की तुमच्यामध्ये लॅक ऑफ कॉन्फिडन्स आहे, सेल्फ डाउटिंग पर्सनॅलिटी आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला प्रोफेशनल लाईफमध्ये जज करत असतात तुमची पर्सनॅलिटी. त्याच्यानंतर ऑफिस आणि बिझनेस इटिकेट्स, म्हणजे आता जर एखादा पर्सन जॉब करत असेल तर त्या टाइमला तो ऑफिसमध्ये कोणत्या प्रकारे बिहेव करतो, त्याचे मॅनर्स कसे शो ऑफ करतो, तर त्याला आपण इटिकेट्स असं म्हणतो. त्याच्यानंतर टाईम मॅनेजमेंट, म्हणजे तुम्ही स्टुडंट आहात कोणत्याही प्रोफेशन मध्ये, जा स्टुडंट जॉब वाले म्हणजे वर्किंग पर्सन कोणीही असू दे, टाइम मॅनेजमेंट हे इम्पॉर्टंट आहे. जो मॅनेजमेंट करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये, म्हणजे तुमचं जर टाइम मॅनेजमेंट प्रॉपरली नसेल तर तुम्ही कोणत्या गोष्टीचं प्रॉपरली प्लॅनिंग नाही करू शकणार, आणि जर तुम्ही प्लॅनिंग कोणत्या गोष्टीचं व्यवस्थित नाही केलं तर तुम्हाला ती गोष्ट अचीव करण्यासाठी किंवा अचीव होण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. त्याच्यानंतर लास्ट आहे इफिशियन्सी इन्क्रीजिंग, म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्ही जर आता 2 आवर्स स्टडी करत असाल, म्हणजे तुम्ही 2 तास जर स्टडी करत असाल,
इफिशियंसी तुमची कशी इन्क्रीज करता, म्हणजे फर्स्टली नवीन नवीन आल्यानंतर फर्स्ट सेमिस्टरला तुम्ही 1 to 2 hours स्टडी करता, नंतर तुम्हाला त्या जे काही कॅम्पस आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही ऍडजस्ट झाल्यानंतर किंवा त्या कॅम्पसशी तुम्ही तुमचा मेळ झाल्यानंतर तुम्ही काय करता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःची इफिशियन्सी कशी इन्क्रीज करता. म्हणजे फर्स्टली कसं असतं, काहींना जे काय आहे म्हणजे लोकांसमोर बोलण्यासाठी ऑकवर्ड फील होतं, कॉन्शियस फील होतं, किंवा त्यांना जे काय सेल्फ कॉन्फिडंट नसतो पब्लिक स्पीकिंगसाठी. तर त्याच्यानंतर जे दुसरी गोष्ट आहे इफिशियन्सी इन्क्रीजिंग म्हणजे काय, की मग त्याच्यानंतर फर्स्ट इयरला जर पहिल्या सेमिस्टरला एखाद्या मुलग्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स नसेल, तो पब्लिक स्पीकिंग करत नसेल एखादा स्टुडंट, तर सेकंड सेमिस्टरला पण असंच असेल का? नाही. तर त्याच्यामध्ये नवीन गोष्टी इन्वॉल्व झालेला असेल किंवा त्याच्यामध्ये थोडस मॉडिफिकेशन केलेलं असतं, की आपल्यामध्ये थोडेसे जे काय स्टेज डेअरिंग आहे ते बिल्डअप केलेलं असतं, किंवा आपलं स्टडी आहे म्हणजे जे आपले वीक पॉईंट आहेत तर ते आपण स्ट्रॉंगर पॉईंट म्हणजे वीकनेस आपण स्ट्रेंथ मध्ये कसं कन्वर्ट करतो, तर त्याला इफिशियन्सी इन्क्रीजिंग असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर जे फिजिकल फिजिकल जे आहे तर त्याच्यामध्ये फिजिकल मध्ये कोणत्या गोष्टी येतात, मग प्लीजिंग पर्सनॅलिटी. प्लीजिंग पर्सनॅलिटी म्हणजे तुम्ही लोकांशी कसं ट्रीट करता, म्हणजे लोकांशी तुम्ही प्रॉपरली ट्रीट करता का, लोकांशी तुम्ही प्रॉपरली म्हणजे व्यवस्थित मॅनर्स मध्ये तुम्ही बिहेव करता का, की अरोगंट मॅनर मध्ये तुम्ही बिहेव करता, तर हे या प्लीजिंग पर्सनॅलिटी मध्ये येतं. त्याच्यानंतर ग्रूमिंग. ग्रूमिंग म्हणजे काय, की तुमचे हेअर कट प्रॉपर आहे का, परत त्याच्यानंतर तुमचा ड्रेसिंग सेन्स काय आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित जे काय क्लोदिंग आहे, तुमचा अपेरन्स कसा आहे, याच्यावरती पण तुमची पर्सनॅलिटी ही जज केली जाते. त्याच्यानंतर पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेज. पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेज म्हणजे एखाद्यासोबत आपण कॉन्टॅक्ट किंवा कम्युनिकेशन करत असताना, किंवा आपण एखाद्यासोबत कॉन्व्हर्सेशन करत असताना आपला बॉडी लँग्वेज कशी आहे, जर आपण एखाद्याच्या पर्सनच्या कम्युनिकेशन प्रोसेसमध्ये इन्वॉल्व्ड असेल तर आपण त्याच्यासोबत आय कॉन्टॅक्ट करून बोलतो, किंवा तो जो काही पर्सन बोलत आहे त्याच्यासाठी आपण काय करतो, आपली जी काही बॉडी आहे म्हणजे हेड आहे किंवा तसं आपण त्याच्या कम्युनिकेशनमध्ये इन्वॉल्व्ह असण्याच्या बॉडी लँग्वेजच्या साईन देत असतो, तर त्याच्यामुळे पण तुमची जी काही पर्सनॅलिटी आहे ते पण दाखवली जाते, की तुम्ही पॉझिटिव्ह ॲटिट्यूड वाले पर्सन आहात, तुम्ही प्रत्येकाचा रिस्पेक्ट करता, किंवा त्यांच्या जे काही कम्युनिकेशन प्रोसेस आहे किंवा जे काही तुमच्या कॉन्व्हर्सेशन प्रोसेस आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही 100% इव्हॉल्व्ह असता. त्याच्यानंतर तुमची जी काही पॉझिटिव्ह इमेज आहे, पॉझिटिव्ह व्हाईब्स तुमच्यापासून लोकांना मिळत असतात, त्याच्यामुळे पण तुमची पर्सनॅलिटी ही जज केली जाते. मग ह्या सगळ्या जे सारे फॅक्टर्स आहेत, इमोशनल, सोशल, प्रोफेशनल अँड फिजिकल, दिस फोर फॅक्टर्स प्लेज अन इम्पॉर्टंट रोल फॉर डेव्हलपिंग युअर पर्सनॅलिटी ऑर फॉर जजिंग युअर पर्सनॅलिटी. तर इथपर्यंत सगळ्यांना समजलं का? येस मॅम. एम आय ऑडिबल टू ऑल? येस येस. ओके, देन नेक्स्ट पॉइंट इज पर्सनॅलिटी ट्रेट्स और डायमेन्शन्स ऑफ पर्सनॅलिटी. वाय इट प्लेज अन इम्पॉर्टंट रोल और वाय इट इज इम्पॉर्टंट फॉर जजिंग एनीबडीज पर्सनॅलिटी. दिस फाइव फॅक्टर्स और फाइव ट्रेट्स प्लेज अन इम्पॉर्टंट रोल फॉर जजिंग एनीबडीज पर्सनॅलिटी. दिस पर्सनॅलिटी ट्रेट्स और दिस पर्सनॅलिटी ट्रेट्स आर ऑल्सो नोन एज डायमेन्शन्स ऑफ पर्सनॅलिटी, और दिस डायमेन्शन्स ऑफ पर्सनॅलिटी इज ऑल्सो नोन एज बिग फाइव पर्सनॅलिटी ट्रेट्स और personality model. This is also known as. Then what is personality traits? Personality traits reflects people's characteristics, patterns of thoughts, feelings and behaviors. It reflects. Personality means what? This combination of these characteristics of thoughts, feelings and behaviors. And personality traits means it reflects these characteristics of any person in society or in his personal life. That's why this is known as personality traits. The big five personality traits are also known as ocean model. This is known as ocean model. Ocean model means what? O stands for openness to experience. In this, inventive or curious versus consistent or cautious. Then next, C stands for consciousness, means that person is aware about the things which is happening in his surrounding or around him,
that is known as consciousness, means that person is efficient or organized versus extravagant versus or careless. Then E stands for extraversion, or it is also known as extroversion, means that person is energetic or that versus that person is reserved in nature. Then fourth is A stands for agreeableness. Agreeableness means that person is in nature, person is rational, means compassionate versus rational. Then fifth is N stands for neuroticism. Neuroticism means that person is nervous in nature or versus that person is confident in nature. These personality traits, we are going to see this one by one. O stands for openness, C stands for consciousness, E stands for extraversion or extroversion, A stands for agreeableness, N stands for neuroticism. So, first, from ocean model, firstly, we will study about the O, means openness to experience. In this trait, this characteristics such as imagination and insight, this feature or this characteristic is having imagination ability or insight ability. Those the persons are high in this trait, means openness to experience, tend to have a broad range of interest, means that are extrovert in nature. They are curious about the world and other people and eager to learn new things and enjoy new experiences. Means those people who are openness to experience, from this word only we come to understand that openness to experience means that persons are always ready to experience new things or to try new things, means that persons are or that peoples are extrovert in nature, means they are excited to try new things in their life. Then next is the people who are high in this openness to experience or this trait, they are more adventurous, creative in nature, means they like to take adventures in life. They are creative in nature. And those persons who are low in these traits, that person are such like traditional peoples. They are such like reserved nature peoples. They struggle with abstract thinking. They don't like to, means they don't like to accept the new things. They are somewhat introvert type of nature, or they are somewhat laggard type of nature. So the persons who are having this openness to experience is high in nature. That persons are very creative, open to trying new things, means they are always ready to try the new things. They are focused on solving the new challenges, solving the problems they are facing off, and they are always happy, means in any situation they always remains happy. And those persons are low in this openness to experience, those persons are having this low openness to experience, that people's dislike changes, means that person don't accept the changes very eagerly or very earlier. They do not enjoy the new things, means they are traditional in nature, they are somewhat preserved type of nature, they are having resist new ideas, means they don't like the new ideas to accept. They are not very imaginative, means from first they how their life living their life, they like to live their life in that continue manner only. They don't like to accept the changes, or they don't like to modify their lifestyle. Then they dislike the abstract of or theoretical concept. They believe only in practical concept. They don't like to imagine the new things. Then firstly, म्हणजे आपण जे आता personality traits बघतो, personality traits म्हणजे काय, या ज्या characteristics असतात आपल्यामध्ये, तर त्या characteristics ज्या काय आपल्यामध्ये different characteristics असतात, तर त्या characteristics person मधून reflect करतं, तर त्याला personality traits असं म्हणतात. मग या personality trait ला dimensions of personality पण म्हटलं जातं, किंवा big five personality model पण असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये ocean model येतं. ocean model मधलं जे पहिलं जे आहे, O stands for openness to experience. Openness to experience म्हणजे काय, ह्या वर्ड वरूनच आपल्याला समजायला येतं की ज्या पर्सन मध्ये, म्हणजे जे पर्सन नवीन गोष्टी ट्राय करण्यासाठी एक्साइटेड असतात, किंवा त्या नवीन गोष्टी इमॅजिन करतात, तर असे लोक जे असतात, म्हणजे ते एक्स्ट्रोवर्ट इन नेचर असतात. एक्स्ट्रोवर्ट म्हणजे काय असतं, की ज्यांना बाहेर जास्ती लोकांसोबत कॉन्टॅक्ट करायला आवडतं, नवीन रिलेशन्स क्रिएट करायला आवडतं, किंवा त्यांना नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आवडतं, त्यांना लाईफमध्ये ऍडव्हेंचर आवडत असतं, ते क्रिएटिव्ह नेचरचे असतात. आणि ज्या पीपल्समध्ये, ज्या पर्सन्समध्ये ही जे
ओपननेस टू एक्सपीरियन्स कमी असतं, तर ते पर्सन काय असतात, ट्रॅडिशनल इन नेचर असतात, म्हणजे लॅगर्ड्स टाईपचे असतात. तर लॅगर्ड्स टाईपचे म्हणजे काय, की ते नवीन गोष्टी लवकर ऍक्सेप्ट करण्यासाठी तयार नसतात, त्यांना कोणत्याही टाईपचा चेंज आपल्या लाईफमध्ये नको असतो. जसं ते पहिल्यापासून लाईफ जगत आलेले असतात, तसंच त्यांना लाईफ कंटिन्यू करायची असते, त्यांना कोणतेही टाईपचे नवीन चेंजेस हे ऍक्सेप्ट करत नाहीत, ते लवकर कोणतेही टाईपचे चेंजेस ऍक्सेप्ट करत नाहीत. ते क्रिएटिव्ह नेचरचे नसतात, ते थोडेसे प्रिझर्व्ड नेचरचे असतात, म्हणजे ते जास्त कोणासोबत कॉन्टॅक्ट करत नाहीत, जास्त लोकांसोबत त्यांना रिलेशन मेंटेन करायला आवडत नाहीत, म्हणजे इन शॉर्ट ते इंट्रोवर्ट टाईपचे नेचर असतात. त्यांना स्वतःच्याच इमॅजिनेशन वर्ल्डमध्ये किंवा त्यांना स्वतःच्याच वर्ल्डमध्ये जास्त राहण्यासाठी त्यांना कम्फर्टेबल फील होत असतं. मग ज्या लोकांमध्ये ओपननेस टू एक्सपिरियन्स हा हाय असतो, मग ते लोक काय असतात, जास्त क्रिएटिव्ह असतात, ऍडव्हेंचरस असतात, त्यांना नवीन थिंग्स ट्राय करण्यासाठी आवडत असतं. त्यांना ते काय करतात, एखादा जरी त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आला तरी ते त्या प्रॉब्लेमकडे करत असतात, त्या कोणत्याही प्रॉब्लेमला ते निगेटिव्ह वे मध्ये ट्रीट करत नाहीत. तर ते काय करतात की नवीन सोल्युशन्स त्याला प्रॉब्लेम्सला फाइंड आउट करत असतात. ते कोणत्याही सिच्युएशन मध्ये हॅप्पी राहत असतात. आणि ज्यांच्यामध्ये ओपननेस टू एक्सपिरियन्स हा लो असतो किंवा कमी असतो, तर त्या लोकांना चेंज जे काय लाईफमध्ये किंवा त्यांच्या सराउंडिंगमध्ये जे काही चेंजेस होत असतात ते त्यांना आवडत नाहीत, किंवा नवीन गोष्टी त्यांना ऍक्सेप्ट करायला थोडासा टाइम लागतो, किंवा ते काही वेळाला ऍक्सेप्ट पण करत नाहीत. त्यानंतर ते नवीन गोष्टी कधीच एन्जॉय करत नाहीत, जशी त्यांची लाईफ चाललेली असते तसंच त्यांना त्या गोष्टी कंटिन्यू करायच्या असतात. त्याच्यानंतर ते रेजिस्ट करतात. रेजिस्ट म्हणजे काय, ते लवकर ऍक्सेप्ट करत नाहीत गोष्टी, किंवा ते त्या गोष्टींसाठी अपोज करतात, नवीन गोष्टींसाठी, नवीन आयडियासाठी. ते जास्त इमॅजिनेटिव्ह नेचरचे नसतात, कारण की त्यांना थेरॉटिकल कन्सेप्टमध्ये जास्त विश्वास नसतो, आणि त्यांना ऍबस्ट्रॅक्ट गोष्टी पण आवडत, जे काय पहिल्यापासून चाललेलं आहे त्याच्यामध्येच ते बिझी असतात, किंवा त्यांना त्याच गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. Then this was our first trait, openness to experience. Then next trait is C stands for, from ocean model, O stands for openness to experience, C stands for consciousness. Consciousness means what? We are aware about the things what are happening around us or in our life, that is known as consciousness. Means the standard feature of this dimension include high levels of thoughtfulness, means which persons are having high consciousness, they are highly thoughtfulness in nature, they are having good impulse control, means they can control their emotions properly, they are goal directed behaviors, means they, when these types of persons, those persons are highly conscious in nature, when this person set their goals, they direct their goals, or they are means loyal to their goals, they try to achieve their goals as much as possible, and their dedication is that much that they can achieve that goals. Then highly conscious people tend to organized and mindful of details, means those persons are conscious in nature, they are organized, means that persons prepare their schedules or they have a timetable of their own. According to that timetable they work, according to schedule they work in their life. Mindful of details means they plan all the things before doing, and according to their planning or according to their schedule they work in their day to day life only. That's why they can achieve their goals that they have set in their life. Then next thing is they plan ahead, means they are foreseen in nature. Foreseen in nature means they plan the future things, and according to that they start to work. They think about how their behavior affects others, means according to their timetable and according to their nature they like to work in that planning situation only, or the planned things, according to that planned things. But along with this they think about the other people also, means they think that if my behavior, if I will behave in this way, then it may affect the feelings of the other person, or it will hurt the other person. So before taking any type of decision they think about the other people's feelings also, and they are mindful of deadlines, they set deadlines for themselves, and according to that deadlines, before deadlines they complete their work in
time that are the conscious people do in their life. Then those persons are highly conscious in nature. They are spends time preparing, means they spends their time preparing their schedules or preparing their timetable, and according to that timetable they like to work. Then finish important right today means sometimes if they are they have allotted some type of work today and their submission of deadline is day after tomorrow, then they will complete their allotted work today only. Means they are time oriented and they are having mindful of details and mindful of deadlines. Then pay attention to detail. Whenever the work is allotted or the some things in their life are happening, that time they pay details on all the things, and according to that all things they take their decisions. Then enjoys having a set schedule, means they like to work according to their schedule which they have set for their purpose. And those persons who are low in conscious nature, means those persons who are having low consciousness, that persons doesn't like the structure or they misses all the things, or they mix up all the things, and they doesn't care of the things or doesn't care of the people, fails to return things or put them back where they belong. Means they don't like to keep all the things according to, or they don't like to keep the things in a proper manner. Procrastinates important task, means they do not give importance to important task also. They take it lightly. Fails to complete necessary or assigned task, means they are relaxed natured person and they don't like to complete all the work in deadline, and they may not complete or they fail to complete their all the assigned work in time. This is the next trait or second trait, that is consciousness. Consciousness tar pahile je apan baghitlo openness to experience, dusre je ahe consciousness. Consciousness manje kay ki aplya avti bhavti ja kay goshti ghadtayt kiwa ja aplya life madhe goshti ghadtayt tar tyacha baddal apan aware asna kiwa tya goshti chi aplyala mahiti asna manje consciousness asta. Tar ja lokanmadhe consciousness asto tar te kay astat ki highly thought फुलनेस असतो त्यांच्या बिहेवियर मध्ये. हाई थॉटफुलनेस म्हणजे काय, ते प्रत्येक गोष्टीचा खूप कीनली विचार करत असतात, म्हणजे बारकाईने प्रत्येक गोष्टीचा विचार करत असतात. त्यांचा गुड इम्पल्स कंट्रोल असतो, म्हणजे त्यांच्या फिलिंग्स इमोशन्स वरती त्यांचा प्रॉपर कंट्रोल असतो. ते कोणतेही डिसिजन्स इमोशनली घेत नसतात किंवा ते सेन्सिबल नेचरचे असतात. गोल डायरेक्टेड बिहेवियर्स असतात, म्हणजे त्यांनी जसे गोल सेट केलेले आहेत त्याच्या अकॉर्डिंग त्यांना वर्क करणं ते इम्पॉर्टंट मानत असतात, किंवा ते टार्गेट सेट करतात आणि त्याच्या अकॉर्डिंग ते वर्क करत असतात. आणि जे हायली कॉन्शियस पीपल असतात, हायली कॉन्शियस नेचरचे पीपल, तर ते ऑर्गनाइज्ड असतात. ऑर्गनाइज्ड म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल त्यांचं कसं दिवसाचं किंवा एखाद्या वीकचं स्केड्यूल त्यांचं ठरलेलं असतं आणि अकॉर्डिंग टू दॅट स्केड्यूल ते वर्क करत असतात. त्याच्यामध्ये ते कोणत्याही टाईपचे चेंजेस करत नाहीत. माइंडफुल ऑफ डिटेल्स. माइंडफुल ऑफ डिटेल्स म्हणजे काय असतं, तर ते प्रत्येक गोष्टीचा डिटेलमध्ये विचार करतात, त्याच्या अकॉर्डिंग डिसिजन घेतात, आणि डिसिजन घेत असताना ते ह्याचा पण विचार करतात की माझ्या डिसिजनमुळे कोणी हर्ट तर होणार नाही, किंवा मी कोणाचे फिलिंग्स तर हर्ट करणार नाही, किंवा माझ्या बिहेवियरमुळे कोणाच्या फिलिंग्स अफेक्ट होणार नाहीत. तर याच्या सगळ्या गोष्टींचा ते विचार करून त्याच्या अकॉर्डिंग सगळ्या गोष्टी हे कंडक्ट करत असतात. आणि त्यांच्यामध्ये कसं असतं की त्यांना डेडलाईन्स हे स्वतःच्या स्वतःच सेट करत असतात ते त्यांच्या वर्क करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल एखादा स्टुडंट असेल तर तो कसा करत असतो की एमपीएससी यूपीएससी कोणतेही कॉम्पिटेटिव्ह त्याला आता एमएससी ला ऍडमिशन, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन साठी त्याला ऍडमिशन घ्यायचं असेल, तर त्या टायमिंगला तो जर आतापासून त्याच्या रिगार्डिंग वर्क करत असेल, मग तो त्याच्या रिगार्डिंग वर्क करत असेल, तर मग तो पहिल्यांदा काय स्टडी करतो की एक्झाम पॅटर्न कसा असतो, सिलेबस काय असतो एक्झामसाठी, त्याच्या अकॉर्डिंग तो आपला टाइम टेबल सेट करतो, त्याच्या अकॉर्डिंग तो स्वतःला एक टार्गेट देतो की आज दिवसभरात 30 pages, वीकच्या एंडला जेवढे काय आपण मंडे टू सॅटरडे जेवढे काय आपण रीड केलं, तर ते आपण पूर्ण संडे मध्ये रिव्हिजन करणार आहोत, किंवा जे काय आपण मंडेला किंवा ट्यूजडेला आपण पूर्ण वेळ सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या काही गोष्टी रीड आउट केल्या, तर ते रात्री आपण झोपण्यापूर्वी त्या गोष्टी रिव्हाइज करणार आहोत. असे जे पीपल्स असतात तर ते कॉन्शियस नेचरचे असतात किंवा हायली कॉन्शियस नेचरचे असतात. त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टी ह्या प्री प्लॅन्ड असतात आणि प्रॉपरली स्केड्यूल अकॉर्डिंग असतात. त्याच्यामुळे ते प्रत्येक गोष्टी ह्या लाईफमध्ये प्रॉपरली अचीव करू
करू शकत असतात. म्हणजे ते गोल ओरिएंटेड पीपल असतात किंवा टार्गेट ओरिएंटेड पीपल असतात. मग ज्या पीपल्स मध्ये कॉन्शियसनेस हा हाय असतो, पीपल काय करतात की त्यांचं जे काय वर्क आहे ते प्रॉपरली स्पेंड करतात, त्याच्यासाठी ते स्केड्यूल प्रिपेअर करतात आणि त्याच्या अकॉर्डिंग ते वर्क करत असतात. ते त्यांचे इम्पॉर्टंट टास्क जे आहेत ते प्रायोरिटी, म्हणजे जेव्हा ते टाइम टेबल बनवत असतात त्याच्या अकॉर्डिंग ते टाइम टेबल, म्हणजे टाइम टेबल असं बनवतात की इम्पॉर्टंट प्रायोरिटी वाले, म्हणजे इम्पॉर्टंट कामं जे असतील ते वरती ठेवतात सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी लिस्टला, आणि जे लिस्ट इम्पॉर्टंट असतील ते लास्ट ठेवतात. मग ते त्याच्या अकॉर्डिंग वर्क करतात, त्याच्यामुळे ते त्यांचे इम्पॉर्टंट जे काही टास्क असतात किंवा वर्क असतात ते प्रॉपरली टाइम टू टाइम ते कम्प्लीट करतात किंवा फिनिश करतात. त्याच्यानंतर ते प्रत्येक गोष्टीकडे डिटेलमध्ये लक्ष देतात किंवा अटेन्शन देतात, कोणत्याही गोष्टीत घाई गडबड करत नाहीत आणि त्याच्या अकॉर्डिंग ते वर्क करतात. त्याच्यानंतर ते त्यांचं जे काही त्यांनी स्केड्यूल सेट केलेलं असतं त्याच्या अकॉर्डिंग त्यांना वर्क करायला आवडत असतं, ते स्केड्यूल एन्जॉय करत असतात आणि त्याच्यामुळे ते त्यांच्या लाईफमध्ये सॅटिस्फॅक्टरी असतात. आणि जे लोकांमध्ये कॉन्शियसनेस कमी असतो किंवा लो कॉन्शियसनेस असतो, तर तशा लोकांना स्ट्रक्चर, स्केड्यूल्स, टाइम टेबल असल्या गोष्टी आवडत नसतात. त्यांचं थोड्या वेळाने काय करायचंय किंवा उद्या काय करायचंय तर आज काय दिवसभरात करायचंय ह्या गोष्टींबद्दल त्यांचं काही डिसाइडेड नसतं. जसं चाललंय तसं चालू द्यायचं असं त्यांचं ठरलेलं असतं. ते लाईफ खूप मेसी बनवतात. मेसी म्हणजे काय, खूप गुंतागुंतीच्या सगळ्या गोष्टी बनवतात. ते जिथली गोष्ट घेतलेली आहे तिथं त्या गोष्टी ठेवत नाहीत किंवा ते कोणत्या गोष्टीची केअर करत नाहीत, पीपल्सची केअर करत नाहीत, त्यांच्या कामाबद्दल केअर करत नाहीत. आणि ते इम्पॉर्टंट टास्कला सुद्धा प्रोकॅस्टिनेट करतात. म्हणजे काय करतात की ते इम्पॉर्टंट टास्कला सुद्धा लाईटली घेतात आणि ते त्यांच्या अकॉर्डिंगच सगळ्या गोष्टी ह्या वर्क करत असतात. ते कोणत्या इम्पॉर्टंट टास्कला सुद्धा इम्पॉर्टन्स देत नाहीत. आणि लास्टला म्हणजे त्यांच्या डेडलाईन्स मध्ये त्यांचं वर्क कोणतंही कम्प्लीट होत नाही, डेडलाईन नंतरच ते जागे होतात आणि त्याचं वर्क करायला स्टार्ट करतात. तर हे सेकंड ट्रेट होतं कॉन्शियसनेस. देन थर्ड ट्रेट इज एक्साइटेबिलिटी, सोशियबिलिटी, टॉकेटिवनेस, इमोशनल एक्सप्रेसिवनेस. मीन्स दोज पर्सन्स हु आर एक्स्ट्रावर्जन इन नेचर और एक्स्ट्रोवर्जन इन नेचर, दॅट पर्सन आर हायली एक्साइटेबल इन देअर लाईफ, दे आर हायली एक्साइटेड इन देअर लाईफ. दे आर सोशल पर्सन, दे लाईक टू टॉक और स्पीक विथ ऑल दी पर्सन्स. दे आर हॅविंग हायली एक्सप्रेसिव्ह एबिलिटी. They like to express all the things, means they are in short extrovert in nature. People who are high in extraversion are outgoing and tend to gain energy in social situations. Means these people like to go in society and they like to maintain the new relations or create the new relations. They think that they will communicate, or whenever they will go in a society that time they will feel like they are getting charged by meeting the people. That's why they are highly extroversion in nature, and whenever the peoples are around them that time they feel excited and energized. They don't like to live alone. They like to live in society or in between people. Means people who are low in extroversion, these people are introvert in nature. Introvert means they like to tend to live alone only or lonely only, and be more reserved type of nature. They are having less less energy to spend in social settings and social events, and being an introverts often require a period of solitude and quiet in order to recharge. एक्स्ट्रोवर्जन किंवा एक्स्ट्रावर्जन म्हणजे काय, की ह्या पीपल्समध्ये सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा असतात. म्हणजे एक्साइटेबिलिटी जास्त असते त्यांच्यामध्ये, सोशियबिलिटी जास्त असते, त्याच्यानंतर टॉकेटिवनेस असतो, असर्टिवनेस म्हणजे कोणालाही हर्ट करायचं नाही आणि पीपल्सच्या अकॉर्डिंग वर्क करायचं, किंवा कुठे हो म्हणायचं कुठे नाही म्हणायचं ह्यांना चांगलं माहिती असतं. पीपल्सचं न हर्ट करता आपलं काम कसं करून घ्यायचं किंवा आपले रिलेशन्स कसे मेंटेन करायचे, इमोशनल एक्सप्रेसिव्हनेस. म्हणजे ते पटकन एखाद्या सोबत फ्रेंडशिप करू शकतात, ते कोणत्याही गोष्टी प्रत्येकाला एक्सप्रेस करण्यासाठी तयार असतात, किंवा ते त्यांच्या फिलिंग्स एक्सप्रेस करत असतात, कोणत्याही गोष्टी मनात ठेवायला तयार नसतात. जे हायली एक्स्ट्रोवर्जन किंवा एक्स्ट्रोवर्ट जे पीपल असतात त्यांना बाहेर जाणं, सोसायटीमध्ये जाणं जास्त आवडत असतं, त्यांना एकटं राहायला आवडत नाही. जेव्हा ते चार चौघात असतात, फ्रेंड्स सोबत असतात किंवा सोसायटीमध्ये असतात सोशल ऍक्टिव्हिटीजमध्ये, तेव्हा त्यांना चार्ज झाल्यासारखं फील होतं, त्यांना एकटं राहायला आवडत नाही. पण ज्या लोकांमध्ये
आणि त्यांच्या जर अवतीभोवती लोक असतील तर त्यांना एनर्जाइज्ड फील होतं, म्हणजे एनर्जी असल्यासारखं फील होतं, रिचार्ज झाल्यासारखं फील होतं आणि ते एक्साइटेड असतात लोकांमध्ये राहण्यासाठी. पण जे ज्यांच्यामध्ये एक्स्ट्रोवर्जन लो आहे, म्हणजे ते इंट्रोवर्ट टाईपचे पीपल असतात, म्हणजे रिझर्व टाईपचे पीपल असतात, त्यांना लोकांमध्ये राहायला आवडत नाही, एकल कोंडे ज्यांना आपण म्हणतो, एकटं राहायला त्यांना जास्त जास्त आवडत असतं, तर ते काय करतात की त्यांना सोसायटीमध्ये जायला आवडत नसतं, त्यांना स्वतःसोबतच टाइम स्पेंड करायला आवडत असतो, त्यांना लोकांमध्ये जाणं म्हणजे इरिटेटिंग वाटत असतं आणि स्वतःच स्वतःमध्ये राहून ते स्वतःलाच रिचार्ज असं करत असत. तर हे कॅरेक्टरिस्टिक किंवा हे तिसरं जे ट्रेट आहे ते एक्स्ट्रोवर्जन किंवा एक्स्ट्रावर्जन. मग ज्या लोकांमध्ये हाय एक्स्ट्रोवर्जन असतं किंवा हाय एक्स्ट्रावर्जन असतं तर ते काय असतात की ते जास्त टॉकेटिव्ह नेचरचे असतात, सोशियबिलिटी असते त्यांच्यामध्ये जास्त, तर ते पीपल काय करत असतात की ते सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनतात किंवा सेंटर ऑफ अटेन्शन बनतात. म्हणजे जो पर्सन सगळ्यांसोबत बोलतो, सोशल नेचरचा असतो किंवा सगळ्यांसोबत टॉकेटिव्ह नेचरचा असतो, तर त्या लोकांना त्या पर्सनकडे जास्त लोक अट्रॅक्ट होतात आणि त्या जास्त पर्सनचा तो सेंटर ऑफ अट्रॅक्शन किंवा सेंटर ऑफ अटेन्शन हा बनलेला असतो. त्यांना जास्तीत जास्त कॉन्व्हर्सेशन करायला आवडत असतं, त्यांना नवीन लोकांना भेटणं आवडत असतं, त्यांचा जास्त मोठा फ्रेंड सर्कल असतो. ज्यांचं हाय एक्स्ट्रोवर्जन नेचरचे पीपल असतात जास्त त्यांचा फ्रेंड सर्कल असतो, त्यांचा जास्त पीपल सोबत कॉन्टॅक्ट असतो, ते इझिली कोणालाही फ्रेंड बनवू शकतात, ते कोणासोबत इझिली फ्रेंडशिप करू शकतात. त्यांना अवतीभोवती त्यांच्या लोक असले की एनर्जाइज्ड फील होतं आणि ते काय करतात की बोलण्यापूर्वी विचार करत असतात की ज्याच्यामुळे लोकांना हर्ट होणार नाही. आणि ज्यांच्यामध्ये लो एक्स्ट्रोवर्जन असतं किंवा ज्यांना इंट्रोवर्ट टाईपचे जे लोक असतात तर त्यांच्यामध्ये सॉलिट्यूड म्हणजे त्यांना एकटं राहणं प्रेफर करतात ते जास्त. तर ते त्यांना लोकांमध्ये राहिलं की गर्दीत राहिलं की एक्झॉस्टेड फील होतं, इरिटेटिंग फील होतं, ते काय करतात की एखाद्याशी कॉन्वर्सेशन स्टार्ट करताना त्यांचे जास्त फ्रेंड्स का बनू शकत नाहीत, कारण की त्यांना हेजिटेट फील होतं. हेजिटेट म्हणजे कसं कॉन्वर्सेशन स्टार्ट करायचं, मी जर असं बोललो तर समोरचा काय विचार करेल, असं त्यांच्या मनात गोष्टी येत असतात. त्याच्यामुळे त्यांचे जास्त फ्रेंड्स नसतात, त्यांना एखाद्या सोबत कॉन्वर्सेशन स्टार्ट करताना खूप डिफिकल्टी फेस करावी लागते किंवा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. त्यांना जे काय स्मॉल टॉक्स असतात तर ते त्यांना करायला आवडत नाहीत, तर ते पब्लिक प्लेसमध्ये गेल्यानंतर पण ते एकटेच राहतात, कोणासोबतच काही बोलायला त्यांना आवडत नसतं. आणि ते काय करतात की ते प्रत्येक गोष्टीचा स्वतःच विचार करतात की मी असं बोललो तर समोरचा काय विचार करेल, म्हणजे ते स्वतःला स्वतः जज करत असतात. लोक जज करण्याआधी ते स्वतःला जज करतात, त्याच्यामुळे ते जास्त कोणासोबत रिलेशन मेंटेन करू शकत नाहीत. आणि त्यांना सेंटर ऑफ अटेन्शन किंवा सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनणं अजिबात आवडत नाही, कारण की त्यांना अवतीभोवती लोक असलेला आवडत नाही. तर हे होतं एक्स्ट्रोवर्जन. देन नेक्स्ट ट्रेट इज अग्रिएबलनेस. अग्रिएबलनेस मीन्स व्हॉट? सच ट्रेट इन्क्लूड, दिस ट्रेट इन्क्लूड ट्रस्ट, काइंडनेस अँड अफेक्शन. ट्रस्ट मीन्स वेन एव्हर यू आर सोशल इन नेचर, वेन एव्हर यू आर हॅव्हिंग काइंड नेचर अँड अफेक्शन विथ पीपल, देन ओनली पीपल विल ट्रस्ट ऑन यू अँड देन ओनली पीपल विल थिंक दॅट यू आर ट्रस्ट वर्दी इन नेचर. पीपल हू आर हाय इन अग्रिएबलनेस tend to be more cooperative, means they like to help to other people, and those people who are low in agreeableness they are more competitive, sometimes they even manipulate other people. And what happens tar hechamade kay hot aste agreeableness manje kay ki ekada person madhe agreeableness ja person madhe jast aste tyachamade kontya characteristics asat? Trust asto, kindness asto, manje namrata vinamrata jyachamade apan mhanto. Trust manje vishwas asto ani affection manje tyachamade dusran sobat connection karnyachi je ability aste ki jyachamule tyacha sobat jast lokhi connect zaleli astat. आणि ज्या पीपलमध्ये अग्रिएबलनेस हा जास्त असतो तर ते पीपल काय असतात? कॉपरेटिव्ह नेचरचे, म्हणजे कधीही कोणालाही हेल्प करायला तयार असतात. ते स्वतःचा त्याच्यामध्ये प्रॉफिट आहे, लॉस आहे या कोणत्याही गोष्टींचा ते विचार करत नाहीत. आणि ज्यांच्यामध्ये अग्रिएबलनेस कमी असतं तर ते काय करतात? दुसऱ्याला हेल्प करत नाही, जरी त्यांच्याकडे एखादी गोष्ट असेल तरी ते नाही म्हणून सांगतात. आणि ते प्रत्येकासोबत कॉम्पिटिशन ठेवत असतात, ते प्रत्येका
सोबत कॉम्पिटेटिव्ह नेचरचा असं ट्रीट करत असतात आणि कधी कधी ते दुसऱ्याला मॅन्युप्युलेट करतात. मॅन्युप्युलेट म्हणजे काय करतात की ते कसे सुपिरियर आहेत हेच ते प्रूव्ह करण्यासाठी लाईफ टाईम याच गोष्टीसाठी ते ट्राय करत असतात. मग फॉर एक्झाम्पल अग्रिएबलनेस एक तुम्हाला बेस्ट एक्झाम्पल देते. आता तुमच्या स्टुडंट लाईफमध्ये कसं असतं की एखाद्याचं जर जर्नल कम्प्लीट असेल, एखाद्याकडे जर नोट्स असतील, तर तो काय करतो की त्या नोट्स एखादा कॉपरेटिव्ह नेचरचा असेल, एखाद्यामध्ये अग्रिएबलनेस जर जास्त असेल तर तो काय करतो की त्याच्याकडच्या नोट्स, त्याचं जर जर्नल कम्प्लीट असेल, मॅन्युअल कम्प्लीट असेल, तर तो सगळ्यांना हेल्प करतो, सगळ्यांना ते व्यवस्थित प्रोव्हाइड करतो. पण ज्याच्यामध्ये अग्रिएबलनेस कमी असतो तर तो काय करतो की जरी त्याच्या गोष्टी कम्प्लीट असतील तरी तो दुसऱ्यांना सांगत नाही कम्प्लीट आहे म्हणून, किंवा दुसऱ्यांसोबत त्या गोष्टी शेअर करत नाही, कारण की त्याला असं वाटतं की मी जर ह्या गोष्टी माझ्या शेअर केल्या तर तो पर्सन माझ्यापेक्षा पुढे निघून जाईल आणि मी ह्या कॉम्पिटिशनमध्ये मागे राहून जाईल, तर असा ते विचार करत असत. आणि कधी कधी तर ते असं करतात की आपण कसे सुपिरियर आहोत किंवा आपण कसे ग्रेट आहोत हे दाखवण्यासाठीच ते लाईफ जास्त त्यांच्या लाईफमध्ये गोष्टी ट्राय करत असत. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत जास्त लोकांचं हे कनेक्शन होऊ शकत नाही. आणखी ते जास्त स्वतः कसे सुपिरियर आहोत प्रत्येक गोष्टीमध्ये हे प्रूव्ह करण्यातच बसत असतात. तर ज्यांच्यामध्ये अग्रिएबलनेस हाय असतो तर ते काय असतं तर ते जास्त लोकांसोबत डील करत असतात, ते दुसऱ्यांबद्दल जास्त विचार करत असतात. फील्स एम्पथी अँड कन्सर्न फॉर अदर पीपल. एम्पथी म्हणजे काय की दुसऱ्याच्या ठिकाणी आपण राहून विचार करणं, एखाद्या ठिकाणी एखाद्याच्या ठिकाणी जागी राहून त्याचा विचार करणं म्हणजे काय की आपण मेंटली इमोशनली त्याच्या ठिकाणी राहून विचार करणं म्हणजे एम्पथी असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता एखाद्या आपल्याला केलं सॉरी किंवा हर्ट केलं तर आपण त्यावेळी काय म्हणतो की जाऊ दे त्याचा काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून त्यांनी आपल्याला हर्ट केलं किंवा त्यांनी आपल्यासोबत ती गोष्ट शेअर नाही केली. तर ती तसं आपण ज्या गोष्टीचं फील करतो तर त्याला एम्पथी असं म्हणतं. किंवा दुसऱ्यांबद्दल जास्त विचार करणं की दुसरे हर्ट होतील का, दुसऱ्यांच्या हॅपीनेसचा जास्त विचार करणं, तर असं कोण विचार करतं ज्यांच्यामध्ये अग्रिएबलनेस हा जास्त असतो. त्याच्यानंतर जे पीपल हॅप्पी असतात म्हणजे ते काय त्यांचा हॅपीनेस कशामध्ये असतो, दुसऱ्यांना गोष्टी शेअर करण्यात, कॉन्ट्रीब्युट करण्यात, कॉपरेशन करण्यात त्यांचा जो काय हॅपीनेस आहे तो या गोष्टींमध्ये असतो. आणि ते दुसऱ्या पीपलला कधी पण हेल्प करायला तयार असतात, असिस्ट करायला, गाईड करायला तयार असतात. ते त्याच्यामध्ये कोणताही त्यांचा प्रॉफिट किंवा लॉसचा विचार करत नाही. ते त्याच्यामध्ये कोणत्याही टाईपचा स्वतः कसे आपण सुपिरियर आहोत हे दाखवण्यासाठी पण ते कधी ट्राय करत नाहीत. आणि ज्यांच्यामध्ये अग्रिएबलनेस हा कमी असतो तर ते काय करतात की ते दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये कमी इंटरेस्ट घेत असतात. त्यांना फक्त स्वतःशी घेणं देणं असतं, त्यांना दुसऱ्यांशी काही घेणं देणं नसतं. ते दुसऱ्या पीपल्सचा त्यांच्या फिलिंग्सचा कसाही विचार करत नाहीत. त्यांना दुसऱ्यांच्या प्रॉब्लेम मध्ये सुद्धा थोडाही इंटरेस्ट नसतो. त्यांना फक्त स्वतःची लाईफ आणि स्वतःचे प्रॉब्लेम एवढ्यातच इंटरेस्ट असतो. त्यांना दुसऱ्याच्या लाईफ मध्ये काहीही इंटरेस्ट नसतो किंवा त्यांना कोणालाही हेल्प करायला पण जास्त आवडत नसतं. तर ते काय करतात ते दुसऱ्यांना कमी लेखण्यासाठी, मॅन्युप्युलेट करण्यासाठी ते काय करतात की प्रत्येकाचा इन्सल्ट करत असतात आणि आपण कसे सुपिरियर आहोत हे दाखवत असतात. आणि ते दुसऱ्याला म्हणजे ते कसे इन्फिरियर आहेत एवढंच ते दाखवून देत असतात. तर हे जे चौथं ट्रेट होतं ते होतं अग्रिएबलनेस. तर आपलं लास्ट जे ट्रेट आहे तर ते आहे न्यूरोटिसिझम. न्यूरोटिसिझम म्हणजे काय, इट इज अ ट्रेट दॅट कॅरेक्टराइज्ड बाय, म्हणजे न्यूरोटिसिझम म्हणजे आपल्या नर्वस सिस्टीमशी रिलेटेड, म्हणजे आपल्या इमोशनशी रिलेटेड हे ट्रेट आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये सॅडनेस, मुडीनेस, इमोशनल इन्स्टॅबिलिटी ह्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स बिल्डअप असतात आणि त्याच्यामुळे हे न्यूरोटिसिझम हे जे आहे हे आपलं ट्रेट बनतं. मग ज्या पीपल्समध्ये न्यूरोटिसिझम जास्त असतो तर त्या पीपल्समध्ये मूड स्विंग्स जास्त असतात, एन्झायटी जास्त असते, इरिटॅबिलिटी जास्त असतात आणि सॅडनेस जास्त असतो. आणि ज्या पीपल्समध्ये न्यूरोटिसिझम हा लेस असतो तर ते पीपल काय करतात, इमोशनली स्टेबल असतात, इमोशनली ते रिसायलेंट असतात. तर असे पीपल न्यूरोटिसिझम ह्या ट्रेट मध्ये प्रॉपर असतात. केश प्लीज टर्न ऑफ युअर कॅमेरा. ज्यांचे कोणाचे कॅमेरा ऑन आहेत त्यांनी प्लीज ऑफ करा.
तर न्यूरोटिसिझम हे नर्वस सिस्टमशी किंवा आपल्या इमोशनल फिलिंगशी रिलेटेड हे ट्रेट आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपला सॅडनेस इन्क्लूड होतं, आपला मूड स्विंग्स इन्क्लूड होतं, म्हणजे कधी आपण हॅपी फील करतो, कधी राग येतो, कधी सॅड फील करतो. तर हे सगळं न्यूरोटिसिझम या कॅरेक्टरशी रिलेटेड आहे. इमोशनल इन्स्टॅबिलिटी, इमोशनल इन्स्टॅबिलिटी म्हणजे आपण कोणत्या गोष्टीचा पटकन डिसिजन नाही घेऊ शकत, कशामध्ये आपण इमोशनली इन्वॉल्व्ह असतो किंवा आपण इमोशनली एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो, आपण प्रॅक्टिकली कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाही. त्याच्यानंतर ज्या लोकांमध्ये न्यूरोटिसिझम जास्त असतो तर त्यांचे मूड स्विंग्स जास्त होत असतात, म्हणजे कधी ते हॅप्पी असतात, कधी सॅड असतात, कधी चिडचिड करत असतात. एन्झायटी असते, म्हणजे कधी त्यांना एखाद्या गोष्टीचं टेन्शन येतं, एखाद्या गोष्टीची त्यांना भीती वाटते. कधी कधी ते इरिटेट होत असतात छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण, आणि कधी कधी ते पटकन सॅड होतात. ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझम जास्त आहे त्यांच्यामध्ये ह्या कॅरेक्टरिस्टिक्स बघायला मिळतात, आणि ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझम लेस आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं की ते मेंटली स्टेबल असतात, इमोशनली स्टेबल असतात. ते कोणत्याही गोष्टीचा इमोशनली विचार करत नाहीत, ते प्रत्येक गोष्टीचा प्रॅक्टिकली विचार करून डिसिजन्स घेत असतात. मग ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझम जास्त आहे तर त्यांच्यामध्ये काय असतं की ते ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझम जास्त आहे त्यांना लॉट्स ऑफ स्ट्रेस येतो, त्यांना जास्त स्ट्रेस फेस करावा, सगळ्या गोष्टी काळजी करत असतात, म्हणजे वरी करत असतात ते डिफरंट थिंग्सची. ते अपसेट होतात इझिली छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, ते सॅड होतात, त्यांचे ड्रामॅटिक मूड शिफ्ट होत असतात, त्यांना अँक्शियस फील होतं, म्हणजे कधी त्यांना सॅड फील होतं, इरिटेबल फील होतं, कधी ते हॅप्पी होतात अचानकच. आणि ते काय करतात, स्ट्रेसफुल इव्हेंट्समध्येच ते बाउन्स बॅक करतात, म्हणजे ज्या काही गोष्टी त्यांच्या पास्टमध्ये चाललेल्या आहेत त्या गोष्टींच्या अकॉर्डिंग, पास्ट मधल्या त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या अकॉर्डिंगच ते त्याच्यामध्येच इन्वॉल्व्ह होतात, ते मूव्ह ऑन होऊ शकत नाहीत लाईफ मध्ये. तर असे ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझम जास्त आहे तर त्या लोकांमध्ये ह्या गोष्टी ह्या जास्त होत असतात. ज्यांच्यामध्ये न्यूरोटिसिझम लेस आहे तर त्यांच्यामध्ये काय होतं, तो पर्सन इमोशनली स्टेबल असतो, म्हणजे तो प्रॅक्टिकली डिसिजन्स घेत असतो, इमोशनल गोष्टींमध्ये अडकून तो डिसिजन घेत नाही, तो स्ट्रेस बरोबर व्यवस्थित डील करत असतो. तो कधीतरी तो पर्सन सॅड फील करतो किंवा डिप्रेस्ड फील करतो, कारण की तो प्रत्येक सिच्युएशन मध्ये पर्सन हॅप्पी राहत असतो, तो जास्त कोणत्या गोष्टींचं काळजी करत नाही, म्हणजे तो डझंट वरी मच आणि तो नेहमी रिलॅक्स्ड असतो. कारण की जर एखाद्या पर्सनच्या सगळ्या गोष्टी ह्या टाइम टू टाइम असतील, गोल ओरिएंटेड असतील, त्याच्यामध्ये ओपननेस टू एक्सपिरियन्स असेल, ज्या पर्सनमध्ये ओपननेस टू एक्सपिरियन्स जास्त असतो, त्याच्यानंतर कॉन्शियसनेस जास्त असतो, एक्स्ट्रोवर्जन जास्त, त्यानंतर अग्रिएबलनेस ज्याच्यामध्ये जास्त असतो, ह्या जे चार ट्रेट्स ज्याच्यामध्ये जास्त असतात त्याच्यामध्ये न्यूरोटिसिझम लेस असतो. आणि ज्याच्यामध्ये ज्या पर्सनमध्ये ह्या चारही ट्रेट्स लो असतात त्याच्यामध्ये न्यूरोटिसिझम हा जास्त असतो, म्हणजे न्यूरोटिसिझमचं ह्या चारही ट्रेट्स बरोबर वाईस वर्सा रिलेशनशिप आहे, म्हणजे ऑपोजिट रिलेशनशिप आहे. ज्याच्यामध्ये ओ सी ई ए हे जे ट्रेट्स जास्त असतात त्याच्यामध्ये न्यूरोटिसिझम त्या पर्सनच्या कॅरेक्टरमध्ये किंवा त्या पर्सनमध्ये न्यूरोटिसिझम हे लेस असतं, आणि ज्याच्यामध्ये ओ सी ई ए हे जे ट्रेट्स कमी असतात त्याच्यामध्ये न्यूरोटिसिझम त्या पर्सनमध्ये जास्त असतं, हे लक्षात ठेवायचं. आता आपण काय बघितलं, पर्सनॅलिटीची डेफिनेशन बघितली, पर्सनॅलिटी चे बेसिक्स बघितले. पर्सनॅलिटी हा वर्ड लॅटिन वर्ड पर्सोना वरून डिराईव्ह केलेला आहे. पर्सनॅलिटीचे पाच ट्रेट्स आहेत किंवा ह्याला फाईव्ह डायमेन्शन ऑफ पर्सनॅलिटी म्हटलं जातं किंवा ओशियन मॉडेल म्हटलं जातं. ओ सी ई ए एन म्हणजे ओशियन म्हणजे ओपननेस टू एक्सपिरियन्स, सी म्हणजे जो कॉन्शियस नेचरचा असतो, ई म्हणजे अग्रिएबल सॉरी ई म्हणजे एक्स्ट्रावर्जन किंवा एक्स्ट्रोवर्जन नेचरचा असतो, ए म्हणजे अग्रिएबलनेस आणि एन म्हणजे न्यूरोटिसिझम. तर हे होतं आजचं आपलं पहिलं लेक्चर. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण अनालिसिस बघणार आहे स्ट्रेंथ आणि विकनेसेसचा, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण स्वॅट अनालिसिस हे बघणार आहे. सो सगळ्यांना एक इन्स्ट्रक्शन की आपलं जे काही लेक्चर असतं टाइम टू टाइम प्रेझेंट राहत जा, कारण की याच्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या तुम्हाला कन्सेप्ट ह्या म्हणजे इझी वाटत असतील ऐकायला, पण जेव्हा तुम्ही रीड कराल तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला सिमिलॅरिटी जाणवतील, म्हणजे कन्फ्युजन होईल. तर त्याच्यासाठी प्रत्येकाने लेक्चरला प्रॅक्टिकलला हे टाइम टू टाइम प्रेझेंट राहायचं, प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थित रिव्हिजन करायचं. मी तुम्हाला याच्यासाठी नोट्स प्रोव्हाइड करते, त्या तुम्ही रीड आउट करा. नेक्स्ट जेव्हा आपलं लेक्चर असेल तेव्हा ह्या पहिल्या लेक्चरमधलं तुम्हाला ज्या गोष्टी समजल्या नसतील त्या तुम्ही परत विचारू शकताय. आणि